हा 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 हा. आता खरं वाटतं चतुर्थी इल्यासारखी जबरदस्त फील होता. आता गणपतीची मूर्ती बघितल्यानंतर खूप मस्त वाटतं, खूप मस्त समाधान, सुकून. सगळेच गणपती वेगवेगळे असतात, मस्त वेगळे. एक नंबर यार, खतरनाक. ते दागिने तर सोन्याचे वाटतात, ते बघ जबरदस्त. गणपती बाप्पा. हॅलो निवेदन बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मी अक्षय नेरुरकर. मित्रांनो, आज आगमन सोहळा चिंतामणीचो आणि मी आज ना बऱ्याच म्हणजे गेल्या वर्षीच मी ठरवलेलं आहे की एकदा तरी आगमन सोहळ्यात मुंबईच्या जायचा आणि ह्या वर्षीच तो योग इलो असा. आणि मेन म्हणजे चिंतामणीच्या आगमन सोहळ्यातच मी जिकडे प्रचंड गर्दी असतात. मी आता असे भारतमाता चौकामध्ये आणि इथून ना यासाठी सगळे गणपती जे ते परेलच्या वर्कशॉपमधूनच जातात. बरेचसे इकडे गणपतीची शाळा असतात जे मी तुमका जर दाखवत मिळाला माका तर नक्की दाखवीन. पण आता ना चिंतामणी थोड्या वेळात म्हणजे अजून 2 तास लागतील. तर तोपर्यंत मी बाकीचे गणपती सगळे आहेत ना ते शूट करून घेत आहे. ह्या व्हिडिओ तुमका बघूक मिळतला आगमन, मुंबईतला आगमन सोहळा आणि येत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचं नक्की बटन दाबा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. पहिलेच गणपती बाप्पा आपल्या गेले होते बघा समोरच. जबरदस्त मोठी मूर्ती आहे, किती मोठी मूर्ती आहे बघा. कुठचा तो पण तुमका मी सांगते, जरा पुढे जाते. आणि खेतवाडीचा मोरया हे बघा, किती मोठी मूर्ती आहे बघा. खेतवाडीचा मोरया, जबरदस्त गणपती आहे. हा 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 हा. आता खरं वाटतं चतुर्थी इल्यासारखी जबरदस्त फील होता. आता गणपतीची मूर्ती बघितल्यानंतर खूप मस्त वाटतं, खूप मस्त समाधान, सुकून. मित्रांनो, ह्यो भारतमाता चौक असा आणि ह्यो जो आहे ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड असा, इकडनंच सगळे गणपती जातात. परेलचा ना परेलचं जा वर्कशॉप आहे ना तिथून सगळे गणपती जातात. ह्या बाजूक पण गणपतीची शाळा असतात, पण सगळे गणपती ह्या रोडने शक्यतो जातात. आणि आज भरपूर गणपती जातले. आज चिंतामणीसुद्धा येऊचो, पण दुपार होतली आता. तोपर्यंत हे बाकीचे जे छोटे छोटे गणपती आहेत ते सगळे आपल्या म्हणजे त्यांचासुद्धा आजच आगमन असा. हे समोरचं बघा, प्रभादेवीचा गणराजा, 60व्या वर्ष असा प्रभादेवीचा गणराजा. आणि किती सुंदर गणपती आहे बघा. आता खरं फील होता गणपती चतुर्थीला सारखं मस्त. सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते ना इकडे हे बघा, गर्दी किती गर्दी आहे जबरदस्त. आत्ता तर दोन गणपती तर पुढे गेले, त्याच्या अगोदर पण गेले सकाळी. इकडे आपल्या समोर पण गणपती बघूक मिळतात हे बघा, 2 जबरदस्त आहे. माझ्यासोबत अजिता आणि तिकडे पमलो काका पण होतो, पण पमलो काका तिकडेच थांबलो. हे सगळे वरती आहेत ना उभे, हे सगळे यूट्यूबर, रील स्टार्स, हे सगळे वरती उभे आहेत हे बघा. भरपूर तुमका सगळ्यांचे कॅमेरे ऑन दिसतले आहेत. मस्त आहे ओपन गणपती. समोर आपल्याला दिसता कामोठ्याचा गणपती. किती मस्त सुंदर मूर्ती आहे बघा, उभी मूर्ती असा. जवळजवळ 25 ते 30 फूट असते, एवढी मोठी मूर्ती आहे. गर्दी तर बघा किती जाम आहे. या बाजू खेतवाडीचा महाराजा, ही पण खूप मस्त गणपती आहे बघा.
किती सुंदर मूर्ती हा, एक नंबर. सगळेच गणपती वेगवेगळे असतात, मस्त वेगळे, एक नंबर. जबरदस्त गर्दी आहे, जबरदस्त, एक नंबर. दादा मी काय केलं त्याच्यामध्ये यार, रोल मारू नको बोला, मी मारीन. मोरया मोरया. मोरया मोरया. फिरवतं. ही सिस्टीमच अशी केलेली आहे गाडीची की 360 फिरा शकता, म्हणजे गोल असं पूर्ण राऊंडमध्ये फिरा शकता. मग अशी त्या साईडीक होती तोंड, आता या साईडीक आहे बघा, फिरवतात. हे कशासाठी केलेलं असताना? त्या गणपतीकडे या गणपतीची पाठ होता कामाने. एक नंबर यार, खतरनाक. ते दागिने तर सोन्याचे वाटतात, ते बघ, रिअल आहेत ना, ते रिअलच वाटतात, ते मातीचे नाहीत. ते सोंडेवरचे बघा दागिने रिअल लावलेले आहेत, एक नंबर. तरी ह्यो जो रोड आहे ना, ह्यो लालबागचो रोड असा. पुढे पण आपल्या एक म्हणजे लालबागचो गणपती असताना तो पण गणेश गल्लीमध्ये असता. आणि ही जी दुकानं असतात ना, तेव्हा सगळी बंद असतात. आता पण इकडची जी आजूबाजूची सगळी दुकानं, गाड्या वगैरे इकडे कायच ठेवूक नाही बघा. भरपूर पोलीस बंदोबस्त, मोठो पोलीस बंदोबस्त, सगळ्यात मोठं पोलीस बंदोबस्त. आणि इकडे मी आणि अजित फिरतो. हा यो ना, लालबाग चौराच्या पुढे असता ना. आम्ही काल बघितलं, काल जाऊन येलो होतो तिकडे. भारी डेकोरेशन केलेली आहे, एक नंबर. हा, ही गणेश गल्ली आहे बघा. इकडे सगळीकडे पोलीस बंदोबस्त आहे. इकडे पुढे पण एक गणपती जातात, जो हनुमानावर बसलो हा, म्हणजे रामाच्या अवतारात दाखवलेलो हा. तो पण बघूया आपण पुढे जाऊन. पण आता रस्ते बघा किती मोकळे आहेत, ते इकडे कायच ठेवूक नाही. एक गंमत बघा ना, बैलगाडीवरून गणपती जाता. हे आपण मी पहिल्यांदाच बघितलं, आणि आपण मुंबई सारख्या ठिकाणी. जबरदस्त. गणपती बाप्पा भारी ना. हे बघा, रामाच्या अवतारातलो गणपती असा, हनुमानावर विराजमान, आणि धनुष्यबाण हातात. कुठून आला तुम्ही? गावांचं तिकडे. कुठे? हा, मोरगाव. पान बाजारचा राजा. चेंबूरचा राजा सुद्धा बाहेर पडलो हा, नाक्यावर आता बरोबर. आणि तो उलट साईडीक जाता, म्हणजे मगाशी सगळे गेले ते त्या बाजूक गेले, आणि ह्यो आता ह्या साईडीक जाता. ह्या नाक्यावर ना जबरदस्त गर्दी असा. एवढे रील स्टार, युट्यूबर आणि असत ते असतच, फोटोग्राफर सुद्धा असत, आणि पोलीस बंदोबस्त पण तगडो आहे एकदम. आणि इकडचे रस्ते तर बंदच होते बघा, वळवतात तिकडनं, म्हणजे पुढे जाणारे जे गाडी आहेत ना, ते ह्या बाजून असे काढतात यासाठी सगळे, पुढे जाऊकच देत नाहीत कोणाला. आणि ह्यो रस्तो पण 1-2 तासांनी बंद होईल, कारण इकडे चिंतामणी येतले 2 तासांनी. समोर एक वीर महल बिल्डिंग असा, त्यांका बरा वरून डायरेक्ट दिसतला, सगळे गणपती इथून दिसतले या बिल्डिंगमधून. आपल्या समोर दिसताना दक्षिण मुंबईचा राजा, काय मूर्ती आहे जबरदस्त. आणि जवळजवळ 1 फुटाचं अंतर असतात त्या ब्रिज पासून खाली, एवढी उंच मूर्ती असतात. आणि गर्दी पण प्रचंड आहे बघा, जबरदस्त. किती सुरेख काम केलेलं आहे मूर्तीचं आहे, आपण बघा तुम्ही.
गणपती मित्रांनो भरपूर उंच झालो आणि तो वरती ना ब्रिजला टेकता एवढं उंच झालो आहे बघा. पण तो ॲडजस्टेबल आहे. तो मुकुट त्यांनी असं केलं नाही की मागच्या मुकुटचा जो आहे ना तो काढून ठेवू शकतात ते आणि थोडंसं ॲडजस्ट करून काढू गयो काय तो नंतर मग इकडे एक क्रॉस येतो. मोरया मोरया गुरुराजच्या सम्राटची आबा ठाकूर आपले पालकरवाडीचे त्यांचं नातू आहे मिळालं आपलं सबस्क्रायबर आहे. आणि वडापावच्या गाडीवर वडापाव आपले चिंद्रातलेच आहेत ना. चिंद्रातले इकडे बघ. आता कोण वडापाव देतात तुमच्यातलो. भजी पाव तू कस देऊ शकतो. आपला मित्र खास आहे फ्री मध्ये हा कधी यायचं आणि खायचं एनी टाइम अवेलेबल. गर्दी बघा किती आधी. चिंतामणीसाठी एवढी गर्दी आहे. पूर्ण रस्ते काय पूर्ण रस्ते. बँजोवाल्यांनी चालू केल्याने काय लगेच पोलीसवाले बंद करूक लावतात. इकडे एका जागी थांबवकच 1 मिनिट सुद्धा वाजला नाही त्यांचा. जोगेश्वरी बीट्सचा ह्या आपण नरकासूर दहनच्या वेळी आपण जोगेश्वरी बीट्स मालवणमध्ये बघितलेलं ताच आहे. त्या बाजू का ना दोन गणपती असत. एक तो आणि एक मागे उभो होतो. ब्रिज एवढं उंच आहे त्यामुळे इथून आपल्याला दिसत नाही आणि खाली जाऊ तर चान्सच नाही. खाली तर एवढी गर्दी आहे जबरदस्त गर्दी आहे. सिक्युरिटी बघा किती अशी दोरी लावून ठेवलेली आहे. आतमध्ये कोणाकच घेत नाही बघा. आणि ठराविक त्यांच्या मंडळातली लोक इकडे लाईव्ह टेलिकास्टची व्हॅन असा आणि तिकडे चिंतामणी आहे बघा समोर दिसतात. गर्दी तर तुफान गर्दी आहे आणि यावर्षी पाऊस पण आहे भरपूर. किती पाऊस पडता बघा.
करी रोडचं कैवारी इकडे असतात सार्वजनिक गणपती. आणि ती समोर आहे ना ती आगमन सोहळा चालू आहे अजूनही इलो नाही. हो बघा पुढे आपल्या तो पण दाखवतो तुमचा मी. तर मित्रांनो बरोबर 10 दिवसांनी आपल्या कोकणातील गणेशोत्सवांचं आगमन, त्यानंतर अजूनही बरीचशी भजना वगैरे म्हणजे जे सण उत्सव जे असतात ना चतुर्थीमध्ये ज्याचा सगळा मिळतं आपल्याला बघू. तर तुमका अजूनही 10 दिवसांनी बरोबर बोध मिळतं. आपण 10 दिवस अगोदरच त्याचा मुंबईतला आगमन सोहळे होते, चिंतामणीचं आगमन सोहळा, परेलचं आगमन सोहळा, असे बरेचसे सार्वजनिक गणपतींचा आगमन सोहळा आज होता. त्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलास. मी आयुष्यात पहिल्यांदाच अनुभव घेतलाय, पण तुम्ही पण माझ्या चॅनल थ्रू अनुभव घेतला असतानाच. याचा नक्कीच मला तुमच्या कमेंटमधून ऐकायला आवडत तुमचा व्हिडिओ कसं वाटलं तो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन येत राहतोय. पण त्याच्यासाठी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा. आणि कोण रेव नावाचं इंस्टाग्रामवर पेज असतं ते सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन व्हिडिओ सोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.